खांटोळी। पॅन मध्ये लो फ्लेमवर 1 टेबलस्पून तूप गरम करून घेतला आहे। त्यात 1 कप इडली रवा टाकून 2 ते 3 मिनिटे भाजून घेऊया। रवा सतत ढवळत भाजून घेऊया, कारण रवा खाली लागण्याची शक्यता असते। इडली रवा थोडाच भाजायचा आहे, रव्याचा कलर चेंज होऊ देऊ नका। तुम्ही इडली रव्याऐवजी होममेड तांदळाचा रवा वापरू शकता। तांदळाचा रवा करण्यासाठी जुने तांदूळच वापरावेत। तांदूळ पाण्याने स्वच्छ वॉश करून गाळून फडक्यावर टाकून 2 दिवस वाळवून घ्या। नंतर मिक्सरमध्ये रवा दळून घ्या। रवा भाजला गेला आहे, काढून घेऊया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू KJ। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउटमध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। हाय फ्लेमवर पॅनमध्ये 2.5 कप पाणी, 1 कप गूळ, चिमूटभर मीठ, अर्धा टीस्पून सुंठ पावडर, 2 टेबलस्पून काजूचे तुकडे, अर्धा कप खोवलेला नारळ। तुम्ही सुंठ पावडर ऐवजी 1 टीस्पून किसलेला आलं टाकू शकता। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही 1 टीस्पून वेलची पावडर टाकू शकता। पाण्याला बॉईल करूया। पाणी बॉईल झालं आहे आणि गुळही वितळला आहे। गॅसची फ्लेम लो करूया। खांटोळी ही एक पारंपरिक कोकणी डिश असून ती श्रावणात नागपंचमीला केली जाते। त्यात भाजलेला रवा ऍड करूया। रवा व्यवस्थित मिक्स करूया। गुठळ्या होऊ देऊ नका। रवा मिक्स झाला आहे, झाकण लावून शिजवूया। पाणी थोडं आटलं आहे, मिश्रण ढवळून घेऊया। झाकण लावून आणखी 2 मिनिटं शिजवूया। 2 मिनिटं झालेली आहेत। मिश्रण घट्ट होईपर्यंत सतत ढवळत शिजवायचं आहे। मिश्रण घट्ट झालं आहे। गॅस बंद करून प्लेटमध्ये थापूया। प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, त्यात मिश्रण टाकून थापून घेऊया। थोडे ड्रायफ्रूटचे तुकडे घालूया। नारळाचा चव घालूया। प्रेस करूया, जेणेकरून ड्रायफ्रुट्स आणि नारळाचा चव व्यवस्थित लागेल। गार झाल्यावर आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया। मिश्रण गार झालं आहे, वड्या पाडून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। खांटोळी रेडी आहे।